अनंत टीदे रिफ्रेश हमी। भाजप प्रदेश सरचिटणीस कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख तथा माजी आमदार निलेश राणे पुरस्कृत दहीहंडी महोत्सव 2023 चा थरार शुक्रवारी सायंकाळी कुडाळ येथील नवीन एसटी डेपोच्या मैदानावर रंगला। मुंबई भांडूप येथील विजय क्रीडा गोविंद पथक भांडूप या मंडळानं 8 थर लावत ही दहीहंडी फोडली आहे। विजय क्रीडा गोविंद पथकास रोख 5,55,555 रुपये आणि मानचिन्ह देऊन गौरविण्यात आला। सिंधुदुर्ग जिल्ह्यासह मुंबई, ठाणे, रायगड आदी भागातून नामवंत गोविंद पथकं दाखल झाली होती। रात्री उशिरापर्यंत थरावर थर रचत उंच उंच दहीहंडी फोडण्याचा थरार सुरू होता। यावेळी सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी, मानसी नाईक, चला हवा येऊ द्या फेम, भाऊ कदम, अभिनेते देवदत्त नागे यांची विशेष उपस्थिती होती। या दहीहंडी सोबतच ऑर्केस्ट्रा तसेच लाईव्ह संगीत कार्यक्रम, लेझर लाईट शो आयोजन करण्यात आलं होतं। हा कार्यक्रम पाहण्यासाठी भर पावसात रसिकांनी मोठी गर्दी केली होती। भाजपा कुडाळ विधानसभा प्रभारी तथा माजी खासदार निलेश राणे पुरस्कृत 5,55,555 रुपयांच्या कोकणातील सर्वात मोठ्या दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। या दहीहंडी कार्यक्रमाचं उद्घाटन निलेश राणेंच्या हस्ते झालं। या दहीहंडी स्पर्धेत 24 पुरुष तर 2 महिला संघांनी सहभाग घेतला होता। मला आनंद आहे की कोरोनानंतर सर्वात मोठी दहीहंडी कोकणातली आपण इथे आयोजित करू शकलो। त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांचा सहभाग आहे, त्यांची ही मेहनत आहे आणि त्यांच्यामुळे हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे। आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये असे कार्यक्रम कोण घेत नाही आणि म्हणून लोकांना मुंबईच्या दर्जाचे कार्यक्रम देणं, त्यांना ते बघायला मिळणं ही माझ्या मनामध्ये नेहमीच इच्छा असते आणि ते मी जर देऊ शकलो तर मला मनाला समाधान आहे। मी दहीहंडीच्या आपल्याला सगळ्यांना, पुरा सिंधुदुर्ग जिल्हावासियांना आणि कोकणवासियांना मनापासून शुभेच्छा देतो। मी मनापासून, माझ्याकडे शब्द नाहीत त्यांचे आभार मानायला, कारण का आज प्रतिसाद जो तुम्ही बघताय चारी बाजूला, ब्रिजवर सुद्धा लोक जागा नसल्यामुळे तिकडून बघतायत, हा जनतेने दिलेला प्रतिसाद, मी त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी असं मला वाटतं। हा माझा सहकाऱ्यांचा पण फार मोठा ह्याच्यामध्ये मेहनतीचा भाग आहे। त्यांनी सगळ्यांनी एकत्र एका टीममध्ये काम केलं, सगळ्यांना एकत्र आणलं आणि त्यांचाही फार मोठा याच्यामध्ये सहभाग आहे, म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करतो। हा फक्त दहीहंडीचा कार्यक्रम आहे, महोत्सव आपण नंतर घेणार आहोत नोव्हेंबरमध्ये।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.